हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू पूर्णिमाच किचन। आज आपण पाहणार आहोत झणझणीत पुणेरी मिसळ। मिसळ करण्याकरिता प्रथम आपण हे एक वाटी सुकं खोबरे ते भाजून घ्यायचे। छान असं ब्राऊन करून घ्यायचे त्याला। आपलं खोबरं ब्राऊन झालेलं आहे, ते आता आपण काढून घेऊया। त्यानंतर थोडंसं तेल टाकून एक कच्चा कांदा भाजून घ्यायचा आहे। तो देखील छान ब्राऊन करून घ्यायचा आहे। कांदा ब्राऊन होत असताना त्यामध्ये थोडंसं अद्रक आणि लसूण देखील टाकायचं आहे, तोही भाजून घ्यायचा आहे। त्याबरोबरच त्यामध्ये एक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे। हे सर्व एकत्र भाजून घ्यायचे। आपले हे सर्व जिन्नस भाजून झालेले आहे। त्यातच आपण जे सुकं खोबरं भाजून घेतलेले आहे ते टाकून घ्यायचे आणि सर्व हे मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं थंड करून मिक्सरला त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची। मिसळ करण्याकरिता मी आता प्रथम तेल टाकून घेतलेलं आहे। आता त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आणि ती छान तडतडू द्यायची। त्यानंतर अर्धा चमचे जिरे टाकायचे। त्यानंतर कढीपत्त्याची 2-4 पानं टाकायची। त्यानंतर आपण जे सर्व मिक्सर वाटून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं। आता त्यामध्ये लाल तिखट टाकायचंय 2 चमचे। अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर। हे सर्व टाकून हे सर्व मिक्सचर मिक्स करायचे। तसेच त्याच्यामध्ये 2 चमचे गरम मसाला टाकायचा आहे, गरम मसाला पावडर आहे। आपले सर्व भाजून झालेलं आहे आणि तेल देखील बाजूला सुटू लागले। आता त्यामध्ये हे जे आपण कडधान्य शिजवून घेतलेलं आहे मी सर्व मिक्स, हळद आणि मीठ थोडंसं टाकून ते टाकून घ्यायचंय। हे हलवून त्यामध्ये गरम पाणी टाकायचं। गरम पाणी टाकायचं आणि याला एक उकळी येऊ द्यायची।
आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर एक छोटासा गुळाचा खडा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि याला उकळी येऊ द्यायची. आपली मिसळ तयार करून झाली आहे. ती आता आपण काढून घेऊया. छान तरी आलेली आहे. आपण मिसळ काढून घेऊया. प्रथम अगोदर यातून थोडी भाजी काढून घ्यायची आणि ती ताटामध्ये ठेवायची. त्यानंतर त्यामध्ये थोडं फरसाण टाकून घ्यायचे. त्यानंतर थोडीशी शेव. मग यात मिसळ मधून फक्त कट घ्यायचा आहे आणि तो टाकून घ्यायचा आहे मिसळमध्ये. त्यामध्ये थोडा कच्चा कांदा, कोथिंबीर आणि बारीक शेव टाकायची पुन्हा. आपली मिसळ तयार झाली आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.